व्हिडिओ ओपन केला काय तर पटकन आपल्या शुभम भाऊचा डेमो बघाव व्हिडिओचा। एडिटिंग हा 2 बोटांचा खेळ आहे, पण तो कोणाला पण नाही जमतो शे। नमस्कार भावांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवर काय। आणि महत्त्वाचा आजचा व्हिडिओ खूप कडक झालेला आहे, कारण काय माहिती आहे काय, कारण आपण आजची व्हिडिओ एडिटिंग आपले एडिटिंग किंग शुभम भाऊ पाटील यांच्यावरती केलेले आहे काय। आणि शुभम भाऊ पाटील यांचं यूट्यूबर चॅनल आहे, माहितीच असेल तरी पण सांगतो भाई। SP क्रिएशन चॅनलचं नाव विशाल मला काय त्याचे काय यूट्यूबर SP क्रिएशन सर्च मारलं का 1 नंबरला त्यांचा चॅनल आहे काय। सध्या तर त्यांचे 2.25 लाख सबस्क्रायबर प्लस काय। आणि हा जो मी व्हिडिओला बनवलेला व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत म्हणजे उशिरा आला असेल। शुभम भाऊ पाटीलचे ह्याच्यापेक्षा किती तर दुपटी टिपटीने सबस्क्रायबर वाढलेले असतील काय। जाऊ द्या काय विषय नाही, मी आज शुभम भाऊवर एडिटिंग केलेले व्हिडिओ पूर्ण बघा काय। आणि आज जे मटेरियल वापरलं आहे व्हिडिओसाठी त्याची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये। ऑल मटेरियल डाउनलोड एक लिंक आहे, ती लिंक ओपन केल्यावर पासवर्ड मागते, पासवर्ड आहे व्हिडिओमध्ये, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा काय। आणि सर्व मटेरियल जर तुम्हाला फ्रीमध्ये पाहिजे असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे मी सगळं मटेरियल आपल्या व्हिडिओला प्रोव्हाइड करत असतो। तर टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, देताना तुम्ही आपले ॲप पण डाउनलोड करून घेऊ शकता, म्हणजेच अलाइट मोशन काइनमास्टर वगैरे वगैरे काय सगळे ॲप मी पिन करून ठेवलेले आहेत। आणि आपल्या भावाला इंस्टाला फॉलो केलं असेल तर इंस्टाला फॉलो करा, फुल सपोर्ट करायचा विषय, ॲड करायचा विषय, डीप प्रेम करायचं काय। तर इंस्टाग्रामची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। चला तर मित्रांनो, जरा पण वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओ रिडिंगला सुरुवात करूया। तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या शुभम भाऊंचा व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी आपला अलाइट मोशन दिसते काय स्क्रीनवर, 3.6 वर्जन आहे काय, ते 3.6 वर्जन डाउनलोड करा। टेलिग्राम चॅनलवर मी याची लिंक दिली आहे, जे 3.6 वर्जन आहे पिन मेसेज मी ठेवलं, हे अलाइट मोशन डाउनलोड करा। परत म्हणचा काय प्रेसेट ती लिंक ओपन होत नाही काय विषय नाही। आणि म्हणजे हा व्हिडिओ मी काय शुभम भाऊवर बनवलेला आहे, तुम्ही तुमच्यावर तरी बनवू शकता काय विषय नाही, तुमचे फोटो टाकून काय। तर विषयावर मी अलाइट मोशन डाउनलोड करा 3.6 वर्जन काय टेलिग्राम चॅनलवर, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये काय विषय नाही। अलाइट मोशन डाउनलोड करून याला ओपन करून घ्यायचं, इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक दिली आहे काय विषय नाही। पासवर्ड हा व्हिडिओमध्येच काय, तर तो पासवर्ड टाका, 2 नंबरला भेटणार प्रोजेक्ट लिंक येईल तर ती तुम्ही इम्पोर्ट करून घ्या अलाइट मोशनमध्ये काय विषय हार्डमध्ये सगळं। तर ती भेटणार प्रोजेक्ट लिंक ओपन केलं का तुम्हाला काहीच अशा प्रकारे दिसेल, तुम्हाला भेट लावून दिलं काय विषय नाही इथं, म्हणजे तुम्हाला फोटो चेंज करायचे शुभम भाऊचं काय विषय नाही। आणि ही लिंक ओपन केला म्हणजे लिंकमध्ये प्रोजेक्ट ओपन केला एकदम लास्टला यायचं, इथे एक ऑप्शनमध्ये क्लिक करून भेट द्यायचा, इथे द्यायचा राहिला असेल काय विषय नाही, भेट द्या विषय। नंतर तुम्हाला इथं स्टार्टला यायचं आहे, आणि स्टार्टला तुम्हाला विषय करायचं काय माहिती आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज व्हिडिओमध्ये जायचं, व्हिडिओमध्ये जायचं आहे काय, व्हिडिओमध्ये गेलो विषय शुभम भाऊचं एवढं मटेरियल दिलं आहे, शुभम भाऊ नाही शुभम पाटील एवढं मटेरियल दिलं आहे काय विषय नाही। म्हणजे ह्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाय, ऑल मटेरियल डाउनलोड लिंक ओपन केली, पासवर्ड आहे सांगितलं मग काय विषय नाही। तर ती 1 नंबरला जिप फाईल तर ते एक्सट्रा करा, तुम्हाला एवढं मटेरियल भेटेल। तुम्हाला विषय करायचं काय माहिती आहे का इथं, तर जो पहिले एडिटिंग हा 2 बोटांचा खेळ आहे, ह्याला तसं एडिटिंग हा 2 बोटांचा खेळ आहे हा, पण तो कोणाला पण खेळता येत नाही, ओ शेट। तर विषय हार्डमध्ये ह्याला तुम्ही प्लसवरती क्लिक करून असं ॲड करून घ्यायचा आहे विषय, तुम्ही बघू शकता आहे असं ॲड करायचं फक्त काय, बाकी काय विषय करायचं नाही काय। तर तुम्हाला सिम्पली विषय करायचा काय माहिती आहे का, आता बाणावरती क्लिक करायचं, परत बाणावरती क्लिक करायचं, ह्या भेटणार कशी आलं का 5.22 पैसे पहिल्या, मग सिम्पलमध्ये ऑप्शनवरती क्लिक करून इथपर्यंत असं ओढून घ्यायचा, इथपर्यंत येतेच काय विषय नाही। ह्याच्या पुढे मला विषय करायचं काय माहिती आहे काय विषय, हो ह्या बाणावरती क्लिक करायचं आहे, भेटणार कशी आलो का विषय, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, आणि इमेज व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यूवरमध्ये जायचं आहे, आणि त्या शुभम भाऊंच्या म्हणजे ह्याच्यावर जायचं फोल्डर दिले काय विषय नाही, एक्स्ट्रा करा तुम्हाला एवढं भेटेल मटेरियल काय। तिथून 5 फोटो दिले काय विषय नाही, 500 फोटो असे लावायचे, ते क्लिक करून इमेजवरती क्लिक करून प्लसवरती क्लिक करायचं आहे, आणि तर ह्याच्यावर 3 डॉटवर जावा आणि ह्याला ते फुल स्क्रीन करून घ्या, म्हणजे असं व्यवस्थित सेट होईल। असं इकडे काय होत असेल मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, आणि ह्याला थोडासा इकडं असं ओढून घ्यायचं आणि व्यवस्थित सेट होतं काय विषय नाही। तर नंतर तुम्हाला विषय करायचं काय, बाणावरती क्लिक करून बॅग घ्यायचं आहे, आणि नंतर या बाणावरती क्लिक करायचं, ह्या दिसते काय टच ह्याच्यावरती क्लिक करून भेटणार कशी येते डायरेक्ट, नाही तर परत त्या बाणावरती क्लिक करून भेटणार कशी या, नंतर ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्या, इथून ते काय विषय नाही। मला असेच सगळे मी शेवटपर्यंत सेट करून घ्यायचे, आपण दाखवल्याप्रमाणे तर करून घ्या शेवटपर्यंत काय विषय आर्डमध्ये काय। तर तुम्ही बघू शकता मी शेवटपर्यंत आपल्या एडिटिंग किंगचे फोटो सेट केले, म्हणजे आपले शुभम भाऊ एडिटिंग किंगच की महाराष्ट्रातले 1 नंबरची एडिटर काय विषय नाही। मला सबस्क्रायबर आहे, सर्च मारत येऊन जाते यूट्यूबवरच काय विषय नाही। तर विषय आर्डमध्ये ह्यांचं मी फोटो सगळं सेट केलं, तुम्ही पण करून घेतले असेल काय विषय नाही, सांगितले मला कसं करायचं, नसेल कळलं तर डबल बघा मागं जरा बॅग घेऊन काय विषय नाही। आता ह्याच्या पुढे करायचं काय माहिती आहे विषय, तर इथं जिथून आपण फोटो लावले त्या विषय
इथे यायचे डायरेक्ट इथे यायचे 5.22 सेकंदापाशी. इथं आलो प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं, व्हिडिओमध्ये जायचं आणि त्या फोल्डरमध्ये जायचं शुभम भाऊच्या. आणि तुम्हाला काय केलं माहीत आहे काय, मी असं एक PNG आहे, ब्लॅक PNG या विषयीने. अरे याला काय झालं विषय जाऊ द्या, दुसरं ॲड झालं आहे. तर मी तुम्हाला PNG काय विषय नाही बरं, ह्याला मी आता डिलीट करतो, तो PNG घेतो काय. तर आपण इथं पहिल्या भेटणार कसे आले होते मग अशी काय विषय नाही. 5.22 पेक्षा तुम्हाला परत प्लसवरती क्लिक करून इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि व्ह्यूअरमध्ये जाऊन विशार्डमध्ये आणि ते शुभम भाऊच्या ह्याच्यात जाऊन तुम्हाला आता मी दिलेलं हे आहे का हा PNG शॅडो PNG असं ॲड करून घ्यायचं याला. नंतर तुम्हाला करायचं काय माहिती आहे का, मॅन ट्रान्सफरमध्ये जायचं 3 नंबरचं ऑप्शन ह्याला असं मोठं करत राहायचं. मोठं काय विषय बघू शकता एवढं मोठं करून खाली एवढं असं करून घ्यायचं काय. एवढं केलो का ह्या बाणावरती क्लिक करून बॅग यायचं सिम्पलमध्ये आणि एकदम लास्टला यायचं इथं असं काय. एकदम लास्टला ऑप्शनमध्ये क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचं आहे आणि त्या शेवटपर्यंत येईल काय विषय नाही. आता इथून आपण जिथून PNG लावला आहे तिथे यायचं 5.22 पेक्षा. इथून तुम्हाला प्लसवरती क्लिक करून इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यूअरमध्ये जायचं आहे आणि त्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला एडिटर नावाचा एक PNG ला काय विषय नाही. त्याला प्लसवरती क्लिक करून असं इथे याला ॲड करून घ्यायचं आहे. आता ॲड झालं तुम्हाला बिल्डिंग इन ऑफिसमध्ये जायचं आहे आणि याला लाईटनवर जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केलो तुम्हाला इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये इथून ह्या ऑप्शनमध्ये क्लिक करून पहिलं बॅक यायचं आहे असं विषय. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि 1 नंबरच्या ऑप्शनवर म्हणजे 3 नंबरच्या ऑप्शनवर ह्याला थोडं आधी छोटं करून घ्यायचं एवढं असं काय विषय नाही. आणि नंतर 1 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन ह्याला असं खाली ओढून घ्यायचं आणि इथं असं सेट करायचं काय. इथं व्यवस्थित काय विषय व्यवस्थित असं सेट केलं असेल काय विषय नाही. असं व्यवस्थित सेट करा आणि तुम्हाला विषय करायचं काय माहिती आहे काय, ह्या बाणावरती क्लिक करून बॅग यायचं सिम्पलमध्ये काय आला आहे का बॅग. तर एकदम लास्टला इथं परत आणि इथं ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्या काय विषय बघू शकता तुम्ही पाठी घेणं काय. असं करून घ्या काय विषय नाही काय. हां तर ह्याच्यापुढे विषय करायचं काय, इथून परत आपण जिथून PNG लावले त्या विषय तिथे यायचं आहे आणि तिथे येऊन तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचं, इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं आहे, वॉलमध्ये जायचं आहे आणि विषय काय शुभम भाऊंचं हे ओपन करून घ्यायचंच काय विषय नाही. SP नावाचा एक PNG आहे काय, SP नावाचा असं एक PNG बनवून काय विषय नाही. प्लसवरती क्लिक करून ह्याला असं ॲड करायचं आहे आणि याला तुम्हाला विषय इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आणि 3 नंबरच्या ऑप्शनवर पहिला असं छोटा करून घ्यायचा. एवढा काय विषय नाही, किती करायचं एवढं करा काय विषय नाही. एवढा असं छोटं करा विषय आणि 1 नंबरच्या ऑप्शनवर ह्याला थोडं असं इकडं असं सेट करून घ्या. इथं आहे विषय काय बघू शकतो मी SP एडिटर विषय असं दिसेल म्हणजे असं इथे सेट करून घ्यायचं विषय हार्डमध्ये काय. सेट झाला का विषय करायचं काय माहिती आहे का, इथून पुढे सिम्पलमध्ये ऑप्शनमध्ये क्लिक करून बॅग एकदम लास्टला विषय एकदम लास्टला ऑप्शनमध्ये क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्या विषय बघू शकता तुम्ही. कट्टरमध्ये विषय दिसते कट्टर SP क्रिएशन समर्थ काय आपण काय विषय नाही. त्यांच्याकडे एडिटिंग शिकवलं म्हणल्या विचार त्यांच्यावर तरी व्हिडिओ झालाच पाहिजे म्हणून केला काय विषय नाही. आपले म्हणजे एडिटर दैवत आहेत काय विषय नाही काय. 1 नंबर एडिटिंग करतायत सर्च मारून विषय ॲड करून टाका काय विषय नाही. त्याच्यापुढे मग विषय करायचं काय माहिती आहे काय, तर आपल्याला इमेजेसला शेके बेक्टर लावायचं. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ऑल बटन डाउनलोडची लिंक दिली आहे काय, लिंक ओपन करा. विषय पासवर्ड व्हिडिओमध्ये सांगितले मग काय विषय नाही. शेके बेक्टरची एक लिंक दिली आहे तर प्रोजेक्ट तो इम्पोर्ट करून घ्या Alight मोशनमध्ये. 3.6 वर्जन Alight मोशन असेल तर डाउनलोड होते आधीच सांगतो ना, तर परत माझा डाउनलोड होत नाही ते काय. 3.6 वर्जनचा Alight मोशन डाउनलोड करा टेलिग्राम चॅनलवरनं, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची. जॉईन पण करा टेलिग्राम चॅनलला, मटेरियल देत असतो मी काय विषय नाही. तर तुम्ही बॅग येतो आणि तो शेके बेक्टरचा प्रोजेक्ट ओपन करून घेतो. इथं तुम्ही बघू शकताय त्याला ओपन केला आहे मी विषय इथं बघू शकता तुम्ही. असं ओपन होईल काय विषय नाही. त्याच्यापुढे तुम्हाला विषय करायचं काय, जो पहिला दिसतो काय एडिटिंग हा 2 बटनचा खेळ आहे. तर या पहिल्या इमेजवरती क्लिक करून इफेक्ट करून जायचा आहे. 3 डॉटर जाऊन इथं कॉपी पेस्ट करून जो आपण प्रोजेक्ट एडिट करतोय का त्यामध्ये जायचं आहे काय. हां तर आपल्या प्रोजेक्टमध्ये सिम्पली मला इथं विषय खाली यायचे. आपला जो आपण PNG लावला आहे PNGवर क्लिक करायचं, इफेक्ट करायचं आहे. 3 डॉटर जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करायचं आहे. पेस्ट इफेक्ट केलं मी तुम्ही बघू शकता काय विषय नाही. इथून पुढे आता विषय काय करायचे माहिती आहे का, इथून थोडं असं खाली यायचं. इथं आपण SP लावलेलं तो SP त्या SPवरती क्लिक करायचं, इफेक्ट करायचं आणि 3 डॉटर जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करायचा आहे. आणि त्याच्या खाली एक आपण लावलेलं एडिटर त्याच्यावरती पण क्लिक करून इफेक्ट करायचे आणि 3 डॉटर जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करायचा. एवढं झालं की आपल्याला इमेजचा दुसरा इफेक्ट लावायचा. त्यासाठी तुम्हाला आता जो आपण उघडलेला म्हणजे शेके बेक्टरचा प्रोजेक्ट त्याला ओपन करून घ्यायचा आहे आणि तो जो दुसरा म्हणजे SP भाऊंचा इमेज काय विषय नाही त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इफेक्टवर जाऊन इथं 3 डॉटर जाऊन इथं कॉपी इफेक्ट करायचं आहे. कॉपी इफेक्ट गेलो का सिम्पली आपण बॅग यायचं जो प्रोजेक्ट एडिट करतोय त्यामध्ये जायचं आहे काय. हां हा प्रोजेक्ट ओपन केला सिम्पली आता बाणावरती क्लिक करू. इथून आपण इमेज लावले थोडं खाली स्क्रोल करायचं आणि इथून आपली इमेजेस का इमेजवरती क्लिक करून इफेक्टवर जायचं आणि 3 डॉटर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं. तर प्रत्येक इमेजवर तुम्ही असं करून घ्या. मी आता आणखी दाखवतो काय विषय नाही. इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टवर जाऊन 3 डॉटर जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. तर असं शेवटपर्यंत करून घ्या काय. तर तुम्ही बघू शकता मी तो पण इफेक्ट पेस्ट केला शेवटपर्यंत तुम्ही पण केलाच असेल. येत नसेल तर थोडं मागं बॅग घेऊन बघा मी कसा केला पहिला काय विषय नाही. आज सिम्पलमध्ये विषय करायचं काय, इथं स्टार्टला यायचं एकदम स्टार्टला यायचं इथं काय एकदम स्टार्टला येऊन इथं करायचं काय, प्लसवरती क्लिक करायचं, इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं, व्हॉलमध्ये जायचं आणि शिवम पाटीलचा म्हणजे आपला फोल्डर ओपन करून घ्यायचा दिलेला मटेरियल आहे काय विषय नाही. जे फाईल एक्स्ट्रॅक्ट केली तसं मगाशी सांगितलं होतं त्या विषयी
केलं नसेल तर करा, हा विषय नाही, व्हिडिओ बघितल्यावर करा आता काय. तर तुम्हाला सिम्पलमध्ये अशी बॉर्डर दिले, बॉर्डरवरती क्लिक करून प्लसवरती क्लिक करायचे, अशी बॉर्डर ॲड होईल. इथं जर ब्लॅक दिसेल काय विषय नाही, ब्लॅक तर तुम्हाला ब्लेंडिंग इन ऑफिसमध्ये जायचं आहे आणि त्याला लाईटनवर जाऊन तर स्क्रीन करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित होईल, काय विषय नाही. तर इथं तुम्हाला सिम्पली या बाणावरती क्लिक करून बॅग घ्यायचं आहे, विषय आलं करून टाकायचं, एकदम लास्टला येते काय, एकदम लास्टला या विषय आणि ह्या बाणावरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्या, काय विषय आलं. माझा आवाज जरा फास्ट येत असेल तर ते जरा जे ते 2x ते जरा कमी करून माझा आवाज ऐका, म्हणजे ऐकायला चांगलं विषय आलं म्हणजे काय. तर फास्ट होते जरा विषय आलं समजून घ्या जरा काय. हां आता ती बॉर्डर पण ॲड झाली. तुम्हाला सिम्पल म्हणजे परत स्टार्टला यायचे, स्टार्टला येऊन तुम्हाला इफेक्ट कोड दिला आहे, प्लसवरती क्लिक करून इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे, वॉलमध्ये जायचं आहे आणि शुभम पाटीलचा आपला फोल्डर ओपन करून या म्हणजे इफेक्ट व्हिडिओ दिला त्याच्यावरती क्लिक करायचं, प्लसवरती क्लिक करायचं काय. प्लसवरती क्लिक केलं की इथं म्हणजे मूव्हमेंट ट्रान्सफरमध्ये जायचं काय. मूव्हमेंट ट्रान्सफरमध्ये गेलो का तुम्हाला इथं 2 नंबरचं ऑप्शन दिसतं आहे, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि यावेळी इथं -90 रोटेट करून घ्यायचा विषय तुम्ही बघू शकता. मी केले का तसं -90 रोटेट करून घ्या काय. त्याला -90 रोटेट केलो तुम्हाला 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आणि ह्याला असं मोठं करून घ्यायचं आहे, पूर्ण स्क्रीनवर येईल असं करून घ्या काय विषय तुम्ही बघू शकताय. असं पूर्ण स्क्रीनवर करून घ्यायचा आहे विषय. नंतर या पानावरती क्लिक करून बॅक यायचं आणि ब्लेंडिंग ऑफिसमध्ये जायचं आणि ह्याला लाईटनवर जाऊन यायला पण स्क्रीन करून घ्यायचा विषय. हा स्क्रीन केलं या पानावरती क्लिक करून बॅक यायचं, सिम्पलमध्ये एकदम लास्टला यायचा विषय. आपली शेवटची बिटमार्क कोट आहे ते 29.8 पैसे यायचे. निघता आल्यानंतर ह्या बाणावरती क्लिक करायचं आणि त्याला व्हिडिओला पुढच्या कट करून टाकायचं आहे. व्हिडिओला कट झाल्यानंतर आपला इथं सगळा व्हिडिओ झाला आहे. तुम्हाला जर तुमचा लोगो लावायचा असेल काय व्हिडिओमध्ये तर लावा, स्टार्टला येऊन काय विषय नाही. लोगो बनवता असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला लोगो कसा बनवायचा, आपला व्हिडिओ काय विषय नाही बघा, लोगो बनवायला शिका. मी काय लावत नाही काय विषय नाही, म्हणजे तुम्हाला इंस्टाग्रामवर व्हिडिओ सोडला की तुम्ही डाउनलोड करू शकता काय विषय नाही. आता विषय करायचं काय माहिती आहे का, इथं एक्सपोर्टचं बटन आहे ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि ह्याला एक्सपोर्टचं खाली एक बटन आहे का ह्याच्यावरती क्लिक करायचं आणि हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून टाकायचा आहे. काय विषय नाही, एवढंच काम आहे, बाकी काय विषय नाही. तर 100% एक्सपोर्टवर थांबा 2 मिनिटं काय. तर मित्रांनो बघू शकता मी आपला 100% व्हिडिओ एक्सपोर्ट झाला आहे. तिथं मला काय करायचं माहिती आहे, सेवचं बटन आहे ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे म्हणजे आपण व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. गॅलरीमध्ये जाऊन बघा 20 व्हिडिओ झालेला आहे काय. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, भेटू दे नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.